नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची सुकी भाजी आणि वांग्याचं भरीत. शेंगाची सुकी भाजी बनवण्यासाठी शेवग्याच्या शेंगा धुवून घेतल्या आहेत आणि वरची साल काढून तुकडे करून घेतले आहेत. कढईमध्ये थोडंसं पाणी गरम करून त्यामध्ये मीठ घालायचं आहे. या मिठाच्या पाण्यामध्ये शेवग्याच्या शेंगा घालायच्या आहेत आणि झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवायचं आहे. आता शेवग्याच्या शेंगा शिजलेल्या आहेत, कलर बदललेला आहे आणि सॉफ्ट पण झालेल्या आहेत. कढईमध्ये 4-5 चमचे तेल गरम करायचं आहे. एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. 5 लसूणच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर ठेचून घालायची आहे. हळद आणि मालवणी मसाला घालायचा आहे. अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. 1 चमचा धणे जिरे पावडर घातली आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे. शेंगा शिजवताना आपण मीठ घातलेलं आहे. फोडणी चांगली भाजल्यानंतर शिजवून घेतलेल्या शेंगा घालायच्या आहेत. अगदी छोटासा गुळाचा खडा घातलेला आहे. 1 चमचा बेसन घालायचं आहे. बेसन भाजीमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण लावून 2 ते 3 मिनिटं वाफ द्यायची आहे. खूप टेस्टी आणि झटपट होणारी मालवणी पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार आहे. वरून आपण ताजं खोवलेलं खोबरं घालायचं आहे. आता झटपट होणारे वांग्याचे भरीत कसे बनवायचे ते पाहूया. इथे मी 1 मोठे वांगे आणि 1 टोमॅटो धुवून घेतला आहे. अशा प्रकारे वांग्याचे आणि टोमॅटोचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तवा गरम करून त्यामध्ये लसूणच्या 7-8 पाकळ्या आणि वांगी आणि टोमॅटो घालायचा आहे. तव्यावर भाजी घालून झाल्यानंतर भाजीच्या चारी बाजूने थोडं थोडं तेल घालायचं आहे. 1-2 मिनिटांनी भाजी परतून घ्यायची आहे आणि पुन्हा थोडंसं तेल घालायचं आहे. अगदी अर्धा चमचा तेल बाजूने घालून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजूनी परतून घेत लसूण, वांगी आणि टोमॅटो आपल्याला चांगला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
वांगी टोमॅटो भाजून झाल्यानंतर चमच्यानेच त्याला थोडं थोडं दाबून घ्यायचं आहे. अशा प्रकारे वांगी आणि टोमॅटो चमच्यानेच प्रेस करून आपण चांगली भाजून घेतलेली आहेत. इथे आपण लसणीची सालं काढून घेतली आहेत. टोमॅटो आणि वांगी चांगली भाजून झालेली आपण प्लेटमध्ये काढलेली आहेत. थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे. खलबत्त्यामध्ये कोथिंबीर, कढीपत्ता आणि लसूण ठेचून घ्यायचा आहे. यामध्येच टोमॅटो घालायचा आहे आणि ठेचून जाडसर पेस्ट बनवायची आहे. लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि टोमॅटो प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आता खलबत्त्यामध्ये भाजून घेतलेलं वांगं घालायचं आहे आणि ते सुद्धा जरा जाडसर ठेचायचं आहे. ठेचून घेतलेलं वांगं पण आपण प्लेटमध्ये काढलेलं आहे. कढईमध्ये 3-4 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. बारीक चिरलेला एक कांदा घालायचा आहे. कांदा खूप भाजून घ्यायची गरज नाही. थोडासा गुलाबी झाला की त्यामध्ये लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि टोमॅटो घालायचा आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद, 2 चमचे मालवणी मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. मीठ घालायचं आहे. मसाले जळू नयेत म्हणून 1 चमचा पाणी घातलेलं आहे. कांदा आणि मसाले चांगले भाजल्यानंतर शिजवून आणि ठेचून घेतलेलं वांगं घालायचं आहे आणि चांगली भाजी मिक्स करून घ्यायची आहे. गावी निखारामध्येच वांगी, टोमॅटो, लसूण भाजली जाते आणि प्लेटमध्ये कांदा घालून न शिजवता, न फोडणी घालता ही भाजी बनवली जाते. खूप छान लागते. शहरामध्ये चुलीची सोय नसल्यामुळे तव्यावर भाजून आपण ही भाजी बनवलेली आहे. हे वांग्याचं भरीत खूपच छान लागतं. मिनिटभर भाजी चांगली भाजून घेतल्यानंतर 2 चमचे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. आता या भाजीला काही झाकण ठेवून शिजवायची गरज नाही. टेस्टी मालवणी पद्धतीने वांग्याचं भरीत तयार आहे. तांदळाची किंवा नाचणीच्या भाकरीबरोबर हे भरीत खूप छान लागतं.
मालवणी पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची सुकी भाजी आणि वांग्याचं भरीतची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनचं बटन दाबा.